हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 17वा अध्याय. अध्यायाचं नाव आहे श्रद्धात्रय विभाग योग. अं, विश्वासाचे विभाग. पण आपण अध्याय सुरू करण्यापूर्वी रोजप्रमाणे प्रणाम मंत्र म्हणूया आणि मग आपण अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. छान. आजचा आपला 17वा अध्याय. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. श्रद्धात्रय विभाग योग. पण अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण रोजप्रमाणे श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री शील प्रभुपाद यांनाही साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकतो आहोत तर त्यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. आणि सगळ्यात शेवटी पुन्हा एकदा सर्व कृष्ण सेवक ज्यांच्यामुळे आपला हा आजचा बोलता बोलता भगवद्गीतेचा हा शेवटून दुसरा दिवस आलेला उजाडलेला आहे आणि कुठल्याही अडथळ्याशिवाय उत्तम पद्धतीने आपला हा कोर्स पूर्ण होतोय. तर अशा सर्व कृष्ण सेवकांना साष्टांग वंदन करून आपण पुढे जाऊया. तर रोजप्रमाणे माझा प्रश्न आहेच की काल आपला 16वा अध्याय होता. 16वा अध्याय मध्ये काय शिकवलं किंवा काय बघितलं आपण? कुणाच्या आहे लक्षात? हरे कृष्ण. हो हो. हा बोला माताजी. हरे कृष्ण. आसुरी वृत्ती कमी करायची, अहंकार अज्ञानातून बाहेर जायचं आणि आपण चांगल्या मार्गावरती जायचं. त्याच्यामुळे आपली बुद्धी सात्विक होते. तिघ गुणांचं आपल्याला त्याच्यातनं माहिती मिळाली. रजस तमस आणि सतत या तिघ गुणांची आपल्याला त्यातनं माहिती मिळाली. खूप छान माताजी. हरे कृष्ण. म्हणजे थोडक्यात इथे चॅट बॉक्स मध्ये सुद्धा मला उत्तर आलेलं आहे की तिथे तुझं त्यांनी राक्षसी व्यक्ती यांचे गुण दंभ अहंकार अज्ञान म्हणजे कालच्या थोडक्यात आपण काय पाहिलं की दैवी गुण आणि राक्षसी गुण. तर भगवंतांनी कालच्या आपल्या अध्यायामध्ये दोन्ही गुणांचं वर्णन केलेलं आहे की ते
सात्विक बुद्धीने किंवा सत्वशीलपणे किंवा सत्व गुणाचा प्रभाव असल्यावर जे गुण किंवा जे कर्म केले जातात, किंवा सगळ्यात सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर जे शास्त्राला आधारित किंवा शास्त्राला धरून असे जे कर्म केले जातात, तर हे त्याला थोडं दैवी गुण असं म्हटलेलं आहे. आणि जे शास्त्राला धरून नाही किंवा शास्त्रात ज्याला मान्यता नाही आणि असे जे कर्म असतात जे उत्कटतेने किंवा अज्ञानतेने येतात, म्हणजे थोडक्यातच आपला राजसी गुण किंवा तामसी गुण वाढीस लागतो, तेव्हा ह्या ज्या गोष्टी होतात किंवा जे कर्म केले जातात, तर ते हे राक्षसी किंवा दैत्य गुण असे कुठेतरी भगवंताने कालच्या अध्यायात सांगितलं आहे. आणि त्याचं वेगवेगळ्या पद्धतीने वर्णन सुद्धा केलेलं आहे. आणि मग त्या गुणांमध्येच राहिल्यावर की आपलं कसं अधःपतन होतं किंवा त्याचे परिणाम काय आहेत, त्याच्यामध्ये राहिला मृत्यू झाल्यावर काय होतं, आणि जर त्यातनं बाहेर पडायचं असेल तर आपल्याला सगळ्यात शेवटचा श्लोक भगवंताने सांगितलं होतं की आपल्याला गुरूंची आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली आपण आपल्यातला ज्ञान काय आहे किंवा योग्यतेची जाण काय आहे, शास्त्रात काय दिलेलं आहे, शास्त्रामध्ये काय मार्गदर्शन आहे, ते आपण जाणून घेऊ शकतो. हे कुठेतरी आपण कालच्या अध्यायामध्ये पाहिलं. हो माताजी, देवासुर विभाग योग खूप छान. आता आपण आजचा अध्यायामध्ये आहे की मुळातच श्रद्धा म्हणजे विश्वास. तर विश्वास काय की विश्वास श्रद्धात्रय विभाग योग, विश्वासाचे योग म्हणजे काय, तर हे आपण बघ त्याच्यामध्ये अर्जुनांनी अनेक त्याच्यात पण प्रश्न विचारलेले आहेत. मग उपासनेबद्दल आपण म्हणतो की उपासना करायची भगवंताची पूजा करायची. उपासना म्हणजे काय की आपण नित्य नेमाने आपण भगवंताची जी आराधना करतो, जे त्यांना नमस्कार करतो, एक श्लोक म्हणू काय म्हणू, तर जे काही करू ती आहे ती उपासना. मग त्याच्याबद्दल पण अर्जुनाने चौकशी केली आहे. आणि मग ते सांगता भगवंतांनी उपासना कशी करायची त्याचं उत्तर दिलं आहे. पण मग ती उपासना करत असताना त्यांनी थोडासा आपल्या जीवनशैलीवर सुद्धा प्रकाश टाकलेला आहे. किंवा तपस्या, दान, ह्या ज्या आपण गोष्टी करत असतो, तर याच्यावरही भगवंतांनी सांगितलं की हेही 3 प्रकारचे आहेत जे यज्ञ कर्म आपल्याला सांगितलेलं आहे कलियुगामध्ये, तर त्याच्यातही प्रकार आहेत. आणि सगळ्यात शेवटी ओम तत्सत ह्या मंत्राबद्दल थोडक्यात आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर आपण सुरू करूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, जी माणसे शास्त्रविधीला सोडून श्रद्धेने युक्त होऊन देवादिकांचे पूजन करतात त्यांची मग स्थिती कोणती? सात्विकी, राजसी की तामसी? हरे कृष्ण. आता इथे अर्जुनाचा प्रश्न असा आहे की काही जे लोक जे असतात की जे शास्त्राला धरून देवतांची पूजा अर्चा करतात, आणि काही जण जे असतात की त्यांना एकदम माहित नसतं किंवा शास्त्राला माहित नसतं म्हणण्यापेक्षा त्यांचा विश्वास नसतो, म्हणजे असं दोघांपैकी एकही काही. तर मग आणि पण तरी सुद्धा ते देवाची पूजा करत आहेत, त्यांच्या घरामध्ये रोज पूजा म्हणा, काही स्तोत्र म्हणता आहेत, काही जप करता आहेत. मग अर्जुनाला प्रश्न विचारायचे, मुळात हे योग्य आहे का, हे शास्त्राला धरून आहे का? की मग असे लोक कुठले की सात्विकी आहेत, राजसी आहेत की तामसी आहेत, की शास्त्रात तर तो विधी मांडलेला नाहीये पण तरी ते पूजा अर्चा करता आहेत. मग हे योग्य आहे का अयोग्य आहे? आता आपण बघूया त्याच्यावर भगवंत काय उत्तर देतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री भगवानुवाच त्रिविधा भवति श्रद्धा देहिनां स्वभावजा सात्विकी राजसी चैव तामसी चेति तां शृणु. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मनुष्यांची ती शास्त्रीय संस्कार नसलेली केवळ स्वभावता उत्पन्न झालेली श्रद्धा सात्विकी, राजसी व तामसी अशा 3 प्रकारचीच असते. ती तू माझ्याकडून ऐक. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
मग आता आपल्याला अर्जुनाचा प्रश्न आहे की जी शास्त्राला धरून नाही अशी उपासना, मग ती योग्य आहे अयोग्य आहे की किंवा ती ह्या 3 गुणांमधल्या कुठल्या प्रकारात मोडते? मग आता इथे भगवंत त्याच्यावर सांगताहेत की ती तिन्ही प्रकारची आहे. म्हणजे जी शास्त्राला धरून नाही अशी जी पूजा आहे, आपण 4थ्या अध्यायात बघितलं होतं, तुम्हाला जर आठवत असेल तर भगवंतांनी सांगितलं होतं की आपण जर एका विशिष्ट प्रकारे ज्ञान ग्रहण करता करता किंवा ज्ञानाच्या टप्प्यावर उन्नत होऊन जर आपण एखादी पूजा अर्चा केली, आराधना केली, तर आपल्यामध्ये निश्चितच आपला म्हणजे उद्धार होतो किंवा आपली आध्यात्मिक प्रगती होते, असं कुठेतरी भगवंतांनी 4थ्या अध्यायात आपल्याला सांगितलं होतं. पण आता ज्ञान घेतलंय किंवा ज्ञान घेता घेता आपण जी उपासना करतोय, आराधना करतो आहे, तर ती कुठल्या प्रकारात मोडते? मग ती आहे का शास्त्राला धरून? तर हे कुठेतरी भगवंत आता सांगता आहेत. मग ही जी शास्त्राला धरून जी पूजा आहे त्याच्यामध्ये आपली उन्नती आहे याबद्दल काही शंकाच नाही, की जे धर्मशास्त्रांमध्ये जे नियम दिलेले आहेत की त्या नियम अटीने जे काही सांभाळून, जे काही पाळून आपण ज्या गोष्टी जे सांगितलेले आहे, ज्या पद्धतीने पूजा अर्चा करतो आहोत, सेवा करतो आहोत, तर ती त्याच्याने तर आपल्याला उन्नती मिळते. म्हणजे नाही आहे, मग हे ही सगळी जी आहे ही भौतिक पूजा किंवा भौतिक तत्वावर केलेली पूजा आहे, असं कुठेतरी भगवंत सांगता आहेत. मग भौतिक स्वरूपाच्या नियंत्रणामध्ये असलेली म्हणजे त्याच्यामध्ये इथे आता सांगितलं आहे मनुष्यांची ती शास्त्रीय संस्कार नसलेली, म्हणजे ती उत्कटतेच्या भावनेने आलेली किंवा ती अज्ञानाच्या भावनेने आलेली किंवा ती चांगुलपणाच्या भावनेने आलेली, म्हणजे तिन्ही प्रकारांमध्ये ती मोडते. आता म्हणजे नेमकं काय, तर ते तू माझ्याकडून ऐक, असं इथं भगवंत सांगत आहेत. आपण ह्या स्लाइडवर परत येऊया. इथे 3 ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, भक्त, ज्ञानी आणि कामी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सत्त्वानुरूपा सर्वस्य श्रद्धा भवति भारत, श्रद्धामयोऽयं पुरुषो यो यच्छ्रद्धः स एव सः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भारता अर्थात भरतवंशी अर्जुना, सर्व माणसांची श्रद्धा त्याच्या अंतःकरणानुरूप असते. हा पुरुष श्रद्धामय आहे, म्हणून जो पुरुष ज्या श्रद्धेने युक्त आहे तो स्वतःही तोच आहे, अर्थात त्या श्रद्धेनुसार त्याचे स्वरूप असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ही श्रद्धा जी आहे, आता इथे भगवंत काय सांगत आहेत की श्रद्धा ही तुमच्या स्वभावानुसार असते, तुमच्या अंतरंगामध्ये असते. आपण ती घेऊन येतो, ती श्रद्धा, तो विश्वास. आणि जशी जशी तुमची श्रद्धा, जसा तुमचा भाव, तशी तुमची पूजा, हो की नाही? आणि म्हणून आता इथे काय सांगितलं आहे की ज्या पद्धतीने पण ह्या तिन्ही गोष्टी पुन्हा तेच आहेत की तुमची पुन्हा जी पूजा होणार आहे ती भौतिक स्वरूपाचीच होणार आहे. जर ती शास्त्राला धरून नसेल तर ती पूजा जी आहे त्याच्यामध्ये थोडंफार काय म्हणतात, ती दूषित प्रकारचीच पूजा आहे. दूषित असा शब्द वापरलेला आहे प्रभुपाद यांनी की त्याच्यामुळे काय होतंय की आपण त्या तिन्ही प्रकारात मोडली जाते. तर त्या याच्यात आहेत की कामी, ज्ञानी आणि भक्त. मग आता कामी म्हणजे ज्याला आपण सकाम भक्ती म्हणतो, की जी एका विशिष्ट डोळ्यासमोर काहीतरी हेतू आहे, साध्य आहे, भौतिक इच्छा आहेत, आकांक्षा आहेत आणि त्यांना धरून किंवा त्या इच्छा आकांक्षाला धरून आपण एक मनोकामना धरून एखादी उपासना पूजा करतो आहे, तर ती सकाम भक्ती झाली किंवा सकाम पूजा झाली. आणि ही पुन्हा तुमची अशी, पण ही पूजा शास्त्राला धरून नाही आहे. कुठल्याही तुम्ही वैयक्तिक स्वार्थासाठी म्हणा किंवा वैयक्तिक फायद्यासाठी जर तुम्ही कुठली आणि त्यात जर अर्थार्जनाचा जो फायदा असेल तर त्याच्यामध्ये ही शास्त्राला धरून नाही आहे, असं इथे सांगत आहेत. पण आणि ही सकाम भक्ती आहे आणि सकाम भक्ती केल्यावर आपल्याला आता माहिती आहे की सकाम भक्ती केल्यानंतर आपल्याला त्याचं फळ जरी मिळालं तरी पुन्हा आपण ह्या जन्म मृत्यूच्या विळख्यातनं बाहेर पडत नाही आहे. म्हणजे आपली आध्यात्मिक उन्नती काहीच नाही आहे. फक्त आपल्याला इच्छेपुरतं आपण ती पूजा करतो आहे, तो एक प्रकारचा व्यवहार आहे की मी हा एवढं पारायण केलं, मी उपासना केली, मी हे ग्रंथ वाचला,
मी हे केलं त्याच्या बदल्यात मला हे हवं आहे, हे एक प्रकारचं डील आहे. आणि तीही सकाम भक्ती आहे, त्याच्यामध्ये आपली आध्यात्मिक उन्नती काही नाही. पुढे जे आहेत ते ज्ञानी. ज्ञानी याच्यापेक्षा थोडेसे वर, म्हणजे त्यांचा सात्विक गुण वाढलेला आहे किंवा मुळातच ते सात्विक गुणाचा प्रभाव जास्त आहे किंवा तर अशा पद्धतीने जेव्हा असतात, जे सात्विक गुणामध्ये असतात किंवा चांगुलपणाच्या प्रभाव असतो, तर त्याच्यामध्ये काय आहे की त्यांना ते ज्ञानी म्हणजे काय, तर ते शास्त्रांचा अभ्यास करत आहेत. त्याच्यानंतर एक कुठेतरी आपण शास्त्र शिकता आहेत म्हणा, वेदांचा अभ्यास करत आहेत आणि मग त्याच्यात काय लिहिलं आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहेत. मग मुक्ती काय आहे, प्रवृत्तींच्या निवृत्तींच्या. आपल्याला माहिती आहे की प्रवृत्ती म्हणजे आपल्याला भौतिक जगताकडे नेणारी आणि निवृत्ती म्हणजे काय, तर आपल्याला मुक्तीकडे नेणारी, म्हणजे आपण आध्यात्मिक जगताकडे नेणार. तर ह्या दोघांमधला फरक, मुळात आध्यात्मिक जग आणि भौतिक जग, ह्या दोघांमधला फरक. आपण कोण आहोत, आपण भगवंताचे अंश आहोत. भगवंत आणि आपलं नातं काय आहे, मग आपल्याला काय करायला पाहिजे, ऍटलिस्ट हे एवढं त्यांना माहिती आहे. आणि मग आपल्याला हे करायला पाहिजे नाही, आपल्याला मुक्ती काय आहे हे माहिती असल्यामुळे की त्या पद्धतीने वाटचाल. मग ब्रह्मन स्थिती काय, अगदी भगवंताचं दर्शन नाही होणार किंवा तो आत्मसाक्षात्कार नाही होणार, पण ती जी वाटचाल आहे की ती जी कुठेतरी सुरुवात आहे, ते आहे ज्ञानी. आणि तिसरे आहेत भक्ती, शुद्ध सात्विक भाव. आता भाव भक्ती की आपल्याला माहिती आहे की ज्यांच्यामध्ये भक्तियोगामध्ये काय आहे की भले तुमच्यामध्ये ज्ञान असेल किंवा नसेल, किंवा ते कमी प्रमाणात असेल, आपल्यामध्ये अज्ञान असेल तर भगवंत काय करतो, म्हणजे तुमच्याकडे नाही, योगक्षेमम वहाम्यहम, जे नाही आहे ते नक्कीच भगवंत देत असतो. आणि त्यामुळे तुम्हाला अज्ञानरूपी अंधकार तो दूर करणार, पण त्याच्यासाठी तुम्हाला त्या भगवंतावर तेवढा विश्वास पाहिजे, तेवढं प्रेम पाहिजे, तेवढा भाव पाहिजे. प्रेम भक्ती ही अत्युच्च भक्तीचा एक टप्पा आहे, ज्याला आपण अनन्य भक्ती म्हणतो. अनन्य भक्तीचा प्रकार जो आहे की प्रेम भक्ती, की त्यांच्यामध्ये शुद्ध सात्विक भाव, शुद्ध, कुठेही काहीही किंतु नाही परंतु नाही, तिथे फक्त आणि फक्त त्या देवावर इतकी गाढ श्रद्धा, इतकी दृढ श्रद्धा, आणि त्या भावनेने तो भक्त आहे. आणि म्हणून हे भक्तांचे प्रकार इथे भगवंतांनी सांगितलेले आहेत की तुम्ही कुठल्या भक्तीने करता आहात, कुठल्या इच्छेने करता आहात. म्हणजे जशी तुमची इच्छा तशी तुमची श्रद्धा. की श्रद्धा काय, की माझी इच्छा पूर्तीसाठी हा भगवंतासाठी मी आराधना करतो आहे, म्हणजे तो कामी झाला. इथे मला आता माहितीये की मला निवृत्त व्हायचं आहे, म्हणजे मला कुठेतरी मुक्ती, मी भगवंताचाच अंश आहे आणि मी तो कुठेतरी दुरावलेलो आहे, आणि हे कुठेतरी ज्ञान आहे, ही जाणीव झाली, आणि म्हणून मग मला त्याच्यासाठी हे करायचं आहे. मग ती ज्ञानी म्हणजे ती पण सात्विक भावातनच निर्माण झालेली, पण तरी सुद्धा त्याच्यातून निर्माण झालेली ती भक्ती, ते म्हणून ते ज्ञानी. आणि शुद्ध सात्विक भाव, की जिथे तुम्हाला कदाचित ज्ञान काय आहे माहित नाही, किंवा हे काय निवृत्ती, काय प्रवृत्ती, काही माहित नाही, पण तो माझा कृष्ण आहे आणि माझ्या कृष्णासाठी मला हे करायचं आहे. तो शुद्ध सात्विक भाव, तो प्रेम भाव, देव हा भावग्रही जनार्दन आपण म्हणतो, किंवा भावाचा भुकेला आहे असं आपण म्हणतो. म्हणजे त्या भावनेने, त्या श्रद्धेने, आपण त्या प्रेमाने, प्रेम जास्त महत्वाचं. याच्यासाठी आपण गोकुळातल्या सर्व गोपिका असतील, मथुरेमध्ये जेव्हा ते गेले, मथुरावासी सगळे असतील, हे सगळे जे आहेत की ज्यांच्या निस्सीम प्रेम, काही माहित नाही तो भगवंताचं काही ज्ञान आहे, काय तत्वज्ञान आहे, काय ब्रह्मांड, काय आध्यात्मिक जग, काय भौतिक जग, नाही, तो माझा कृष्ण आहे, त्याच्यासाठी मला काहीतरी करायचं आहे. त्या भावनेने ती ओढ, आणि ते म्हणजे भक्त, तो भक्तियोग. आणि ते सगळ्यात असे हे वेगवेगळे प्रकार आहेत, आणि हे तुम्हाला अंतःकरणातून येत असतात. म्हणजे हे तिन्ही प्रकार जे आहेत, सात्विक असेल, राजसी असेल, तामसी असेल, हे एक प्रकारचे दूषित आहेत. म्हणजे हे भौतिक आपण काय म्हणू शकतो,
प्रक्रियेमध्ये हे झालेले आहेत या भौतिक इच्छांसाठी झालेले आहेत, पण जे आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या श्रद्धेने जे शास्त्रामध्ये याला आधार आहे, शास्त्राला धरून आहे ते, आणि ते केवळ शुद्ध सात्विक आहेत. बाकी हे दूषित प्रकारातच मोडले जातात असं कुठेतरी भगवंत सांगता आहेत. आणि प्रत्येकाच्या इच्छेनुसार, भावनेनुसार, विश्वासानुसार त्याचं स्वरूप हे बदलत राहतं. आता आपण पुढे बघूया की मग अशा स्वरूपामध्ये ते कशी कशी पूजा करतात. हरे कृष्ण माताजी. यजन्ते सात्विका देव्यान् यक्षरक्षांसि राजसाः प्रेतान् भूतगणांश्चान्ये यजन्ते तामसा जनाः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सात्विक माणसे देवांची पूजा करतात, राजसिक माणसे यक्ष राक्षसांची तसेच इतर तामसिक माणसे असतात ती प्रेत व भूतगणांची पूजा करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता काही पूजा ज्या आहेत त्या अज्ञानतेवर आधारित आहेत, काही पूजा ज्या आहेत त्या पुन्हा आपण म्हटलं तसं सकाम भक्ती आहे, आणि काही पूजा ज्या आहेत की त्या चांगुलपणावर आधारित आहेत. म्हणजे हे 3 प्रकार आहेत की नाही. म्हणजे सात्विक माणसं आहेत ती देवदेवतांची पूजा करतात, प्रतिदेवतांची पूजा करतात, भगवंतांचे गुणावतार असतील भगवान शिवशंकर त्यांची पूजा करतात, सूर्यदेवांची पूजा करतात, चंद्रदेवांची पूजा, विविध देवदेवतांची पूजा करतात. काही जण काय आहेत की जे राजसिक आहेत, इच्छा आकांक्षांसाठी यक्ष यांची, गंधर्वांची पूजा करतात, कुबेराची पूजा करतात. म्हणजे कुठली तरी इच्छा आहे ना, आणि मग ते ती मनोकामना पूर्ण करण्यासाठी मग काहीतरी त्या पद्धतीने. तामसिक माणसं जी असतात तर त्यांची अज्ञानातून निर्माण झालेली श्रद्धा भक्ती आहे, त्यामुळे भूत प्रेत म्हणजे अशा प्रकारचे ते काहीतरी पूजा अर्चा करतात किंवा पूजा विधी करतात, ज्याला आपण ब्लॅक मॅजिक सारखं वगैरे असं म्हणतो की नाही. तर त्या पद्धतीमध्ये ती त्या भूत प्रेत ह्या अशा जणांची पूजा करतात. आता इथे भगवंतांनी जसं सांगितलं आहे की आपली जी उपासना आहे तर उपासनेमध्ये आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आपल्याला गृहीत म्हणजे आपल्याला शास्त्रात सांगितलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मग तपही आहे, त्याच्यामध्ये आपण अन्न जे रोजचं ग्रहण करतो ते आहे, वेगवेगळे प्रकार आहेत. तर त्याच्यामध्ये आता आपण बघूया की त्याच्यात पण प्रकार सांगितलेले आहेत, ते आपण 3 गुणांमध्ये मोडतात. तर ते म्हणजे नेमकं काय ते आपण बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे कठोर तपस्या आणि तपश्चर्या शास्त्रात सांगितलेले नाहीत ते अभिमान, अहंकार, वासना आणि आसक्ती यांच्यामुळे करतात, जे उत्कटतेने प्रवृत्त होतात आणि जे आपल्या शरीराच्या अवयवांना तसेच आत वास करणाऱ्या परमात्म्याचा छळ करतात त्यांना राक्षस म्हणतात. हरे कृष्ण. आता तपश्चर्या आपण आता हल्लीच्या काळात तर आपण पाहिलेलं नाही, पण पूर्वीच्या आपण ज्या काही गोष्टी ऐकलेल्या आहेत किंवा काय, तर कठोर तपश्चर्या वर्षानुवर्ष. आणि मग ती तपश्चर्या कशी करायची की आता इथे ह्या तुम्हाला वेगवेगळ्या चित्रात दाखवलेले बघा. तर ताई ह्या चित्रात दाखवले की याने हा डोंगर आहे, पर्वत जो आहे तोच डोक्यावर घेऊन ती तपश्चर्या केलेली आहे. त्याच्यानंतर आता इथे बघा ह्या 2 चित्रांमध्ये त्यांनी त्यांचं डोकं जमिनीत घातलेलं आहे. तर असं वेगवेगळ्या पद्धतीने, म्हणजे ज्याच्याने काय होतंय, पण अशी अघोरी तपश्चर्या कुठल्याही शास्त्रविधीमध्ये लिहिलेली नाही की. आणि पण हे कशासाठी की मी कोणीतरी, अरे मी पर्वत उचलू शकतो आणि नुसता 1 मिनिटासाठी नाही, दिवसेंदिवस, वर्षानुवर्ष, युगानुयुग मी तो उचलू शकतो आणि मी देवाला प्रसन्न करू शकतो आणि वगैरे अशा कुठल्या तरी पद्धतीने अहंकाराने, अभिमानाने, वासना, इच्छापूर्तीसाठी, आसक्ती ज्या आहेत त्या संपूर्ण पूर्ण करण्यासाठी आणि अशा पद्धतीने काहीतरी, म्हणजे हे जे काय आहे उत्कट प्रवृत्तीने, म्हणजे राजसी हेतूने किंवा राजसी बुद्धीने जी पूजा किंवा तपश्चर्या केली जाते. आणि मग याच्यामध्ये काय होतं आहे की आपल्या शरीराला तर त्रास होतोच, हातावर एवढं काही आपण ओझं उचलणार तर त्रास तर होणारच. मग नुसतं आपल्या ह्या शरीराला त्रास होतोय का नाही, तर आपल्या शरीरामध्ये असलेला, स्थित असलेला जो परमात्मा परमेश्वर आहे त्याचा सुद्धा ते डायरेक्टली इनडायरेक्टली त्रास देत आहे, छळ करत आहेत. तर ही जी आहे ही
दैवी वृत्ती नाही तर ही दानवी वृत्ती आहे, ही राक्षसी वृत्ती आहे आणि यांना राक्षस असं म्हणतात किंवा दैत्य असं म्हणतात. असं इथे भगवंत सांगत आहेत की जी शास्त्राला मान्य नाही, आपण स्वतःच्या शरीरालाही त्रास देतो आहे. शरीराबरोबर म्हणजे आपण आपल्याला तर त्रास देतोच आहे, पण आपल्या बरोबर आपण आपल्यामध्ये स्थित असलेला जो परमात्मा आहे त्याला सुद्धा दुखावतो आहे, त्याला सुद्धा त्रास देतो आहे. आणि हे जे आहे हे राक्षसी प्रवृत्तीचं आहे. आणि मग आता इथे भगवंतांनी आपल्याला सांगितले आहे भोजनाचे हे प्रकार, म्हणजे हे विचार कसे आपल्यामध्ये तयार होतात किंवा ही जी याचं मूळ उगम काय आहे, तर हे पण कुठेतरी भगवंत सांगत आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भोजनही सर्वांना आपापल्या प्रकृतीप्रमाणे 3 प्रकारचे प्रिय असते आणि तसेच यज्ञ, तप व दानही 3 प्रकारचे आहेत. त्यांचे हे निरनिराळे भेद तू माझ्याकडून ऐक. आयुष्य, बुद्धी, बळ, आरोग्य, सुख आणि प्रीती वाढवणारे, रसयुक्त, स्निग्ध, स्थिर राहणारे, स्वभावतः मनाला प्रिय वाटणारे असे भोजनाचे पदार्थ सात्विक पुरुषांना प्रिय असतात. कडू, आंबट, खारट, फार गरम, तिखट, कोरडे, जळजळणारे आणि दुःख, काळजी व रोग उत्पन्न करणारे भोजनाचे पदार्थ राजसी माणसांना आवडतात. जे भोजन कच्चे, रस नसलेले, दुर्गंध येणारे, शिळे आणि उष्टे असते, तसेच जे अपवित्रही असते ते भोजन तामसी लोकांना आवडते. हरे कृष्ण. आता इथे सात्विक, राजसी आणि तामसी म्हणजे आपण जे अन्न ग्रहण करतो त्याचे सुद्धा 3 प्रकार आहेत. तपस्यामध्ये अन्न हा पण एक प्रकार येतो, कारण की आपण रोज काय अन्न ग्रहण करतो आहोत आणि ते आपण त्याचा नैवेद्य दाखवतो आहे, तर हा सुद्धा एक तपस्येचाच भाग आहे. तर याच्यामध्ये पण 3 प्रकार आहेत. मग एक जे आहे, आता इथे आपण जर श्लोक जर आपण पाहिला तर काय आहे की आयुष, सत्व, बल आरोग्य, म्हणजे एखादं आपलं जे आपण सात्विक भोजन करणार आहोत त्याच्याने आपल्याला काय मिळणार आहे, आपलं आयुष्य वाढणार आहे. मुळात आपल्या जेवणाचा म्हणजे आपण जे अन्न ग्रहण करतो त्याचा उद्देश काय आहे, अन्न ग्रहण करणाऱ्याचा, की ज्याच्यामुळे आपलं आयुष्य वाढतं किंवा आयुष्यामध्ये वृद्धी येते, किंवा त्याच्यासाठी आयुष्य कसं वाढेल की ज्याच्यामुळे आपलं आरोग्य जर आपलं चांगलं असेल, उत्तम असेल, तर निश्चितच आपलं आयुष्य वाढेल, हो की नाही. दुसरं काय आहे की आपण आपलं शरीर सुदृढ असेल, बलवान असेल, तर आपण त्याच ताकदी म्हणजे आपल्यामध्ये एक ताकद राहील, म्हणजे आपण कुठलीही गोष्ट असू, दिवसभर उत्साह राहील. तेच मरगळलेलं शरीर असेल, उत्साह राहील का, मग ते आपल्याकडनं कामं होतील का. मग कुठलंही काम असेल किंवा साधा नामजप जरी करायचा म्हटला तरी आपल्याकडनं तेवढं बसवलं गेलं पाहिजे, ती बैठक आपली झाली पाहिजे. नाहीतर लगेच एक माळ जप होत नाही तर पाठीत कळ आली, हा कुठे मी मांडी घालून बसू, आता गुडघे कुठे वाकवतात आणि असं असं होतं की नाही आपलं. आणि मग की आपलं शरीर सुदृढ तर सगळ्या गोष्टी, मग तुम्ही कुठल्याही गोष्टी करू शकता. आणि मग आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, तर आपलं मन शुद्ध करणारे. मग मन शुद्ध कसं होणार, तर मन शुद्ध होण्यासाठी विचार शुद्ध पाहिजे. मग विचार शुद्ध कसे होणार, तर विचार शुद्ध हे तयार होतात म्हणजे कसे की आपण आता बघितलं आहे की भगवंत आपल्या ज्या जठराग्नीमध्ये जो प्रदीप्तमान आहे तिथे भगवंत आहेत, आणि आपण जे अन्न ग्रहण करतो तर त्याचं पचवण्याचं काम ते करतात, आणि मग त्याच्यापासून जे काही रसग्रंथी वगैरे मिळतात तर ते आपल्या संपूर्ण शरीराला आपल्याला त्याचं पोषण होतं. मग याच्यामध्ये जेव्हा आपण सात्विक भोजन करतो, मग सात्विक भोजन काय आहे की ज्याच्यामध्ये आता आपण इथे जर ह्या पाहिलेलं आहे, केळीच्या पानावर आपलं वरण भात असेल, रोजची कोशिंबीर असते, भाजी असेल, भाजी म्हणजे की मीडियम आपण असं म्हणू शकतो, जशी खूप झणझणीत तिखट अशी नाही, की ज्याच्यामध्ये रसयुक्त आहे. आपण की रोजचं आपलं ज्याच्यामध्ये दही, ताक, वेगवेगळ्या भाज्या, वरण भात, त्याच्यानंतर फळभाज्या, पालेभाज्या ज्या काय असतील त्या, त्याच्यानंतर डाळ, वेगवेगळ्या प्रकारची डाळ, पोळी, भाकरी, हे सगळं जे आहे हे सात्विक भोजन आहे. आणि ज्याच्यामुळे काय होणार आहे की आपल्याला रसयुक्त, स्निग्ध, म्हणजे आपल्याला त्याच्यामुळे काय प्रथिनं, कॅल्शियम, जे काही आपल्या सगळ्या ज्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या शरीराला मिळणार आहेत. त्याच्यामुळे ते भोजन ग्रहण केल्यामुळे आपल्या मनालाही छान वाटणार आहे. आपल्या मनाला छान का वाटणार आहे, कारण की सात्विक भोजन केल्यानंतर आपले विचारही शुद्ध सात्विक विचार तयार होतात.
किंवा जे पचायला हलके असतात, सोपे असतात आणि मग आपण दिवसभर उत्साही राहतो. जसं तुम्ही भोजन ग्रहण कराल तशा पद्धतीने तुमचं आचरण सगळ्या सगळ्या गोष्टी पुढे होत राहतात आणि मग असे सात्विक लोक सगळ्यांना प्रिय असतात. त्याच्यानंतर पुढचा प्रकार आहे राजसी भोजन. राजसी भोजन मध्ये काय की खूप असं झणझणीत मस्त, त्याच्यानंतर मग झणझणीत खाल्लं की काय होतं, ऍसिडिटी होते. ऍसिडिटी झाली की काय, कुठेतरी पोट दुखतंय, मळमळतंय, डोकं दुखतंय, वेगवेगळे प्रकार आहेत. आणि मग आपला दिवसही तसाच जातो की कंटाळवाणा जातो, काही करावंसं नाही वाटत किंवा म्हणजे खूप कडू, आंबट, खारट, सॉरी फार गरम, तिखट, असं गरम गरम वाफाळलेला वडापाव, वाफाळलेला चहा, अशी ही सगळी जी आहेत हे सगळ्या आपल्या जिभेचे इंद्रिय तृप्तीसाठी केलं जाणारं भोजन आहे. आणि ज्याच्यामुळे काय होत आहे की आपल्याला केवळ आणि केवळ त्रास होणार आहे. आपलं शरीर ते संपूर्ण भोजन नीट पद्धतीने ते पचवू शकत नाही आणि त्याच्यामुळे आपल्या शरीराला किंवा आपलं आरोग्य जे आहे तर आरोग्यही कुठेतरी याच्यामुळे बिघडू शकतं. आपण साधं हे करा की तुम्ही जेव्हा झणझणीत जेवण करतात गरम गरम असं, तेव्हा ऍसिडिटी होते, म्हणजे लगेच ऍसिडिटी होते. बाकीच्या गोष्टी तर बाकी सगळ्या आजार काय नंतर लागतील ते सगळे दुष्परिणाम नंतरचे, पण अगदी इमिडिएटली म्हणजे आपण एवढं छान खाणार काहीतरी, वा वा मस्त वास येतो आणि खाल्लं, गरम गरम खाल्लं आणि एक अर्धा तास पण तो आनंद टिकत नाही की लगेच ऍसिडिटी होते. मग कुठेतरी इनोज घे, लिंबू सरबत घे, हे घे, ते घे, स्प्राईट घे, काहीतरी घे, आपण घेतो की नाही. तर हे जे आहे हे राजसी प्रकारामध्ये होतं. तिसरं आहे तामसी. तामसी मध्ये काय आहे की त्याच्यामध्ये शिळ, त्याच्यानंतर दुर्गंधी येणार, की ज्याच्यामध्ये डाळ भात न घेता की हल्ली मांसाहार हा अगदी फार काय म्हणतात तो असा इतका प्रचलित आहे की काही असेल आठवड्यातले ह्या दिवशी त्या दिवशी ते ठरलेले वार असतात. त्याच्यानंतर बाहेर कुठे जायचं म्हटलं, कोणाचं काही सेलिब्रेशन म्हटलं की लगेच मांसाहार असतो. तर हे जे सगळं जे आहे हे तामसी पद्धतीचं भोजन आहे की जे अपवित्र आहे, शिळ आहे, दुर्गंधी येणार आहे की त्याच्यानंतर उष्ट आहे, म्हणजे ज्याचा आपण नैवेद्यही दाखवू शकत नाही, ज्याच्याने दुर्गंधी तयार होती आहे. आणि याच्यामुळे काय होत आहे की आपल्यातला आळसपणा वाढत जातो, आपले विचारही तसेच तामसी विचार होतात. सात्विक भोजन केलं तर शुद्ध सात्विक विचार येतात, तामसी भोजन केलं तर विचारही तामसी विचार, त्या पद्धतीचे विचार, आपले तमस विचार जे आहेत त्या पद्धतीचे विचार तयार होतात, आपली वागणूक तशी होते. तर हे जे सगळं आहे हे 3 प्रकारात, आणि म्हणून 3 हे जे उपासनेपैकी किंवा आपल्या रोजच्या जीवनशैलीपैकी हे 3 प्रकार आहे की आपण कुठल्या पद्धतीने भोजन ग्रहण केलं पाहिजे. आता मग यज्ञाचे सुद्धा 3 प्रकार आहेत. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्णा. जो शास्त्र विधीने नेमून दिलेला यज्ञ करणे कर्तव्य आहे असे मनाचे समाधान करून फळाची इच्छा न करणाऱ्या पुरुषांकडून केला जातो तो सात्विक यज्ञ होय. हरे कृष्ण. आता आपल्याला माहिती आहे कलियुगात आपल्याला एक यज्ञ सांगितलेला आहे. कलियुगामध्ये आपल्याला बाकी काही नाही करायचं. कलियुगामध्ये आपल्याला एक यज्ञ सांगितला आहे, तो म्हणजे आपण नामजप तुळशी माळ घ्यायची आणि नामजप करायचा. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. मग हा शास्त्र विधीने नेमून दिलेला यज्ञ कर्तव्य आहे. आपण पाहिलेला आहे, आता शास्त्राचा रेफरन्स आपण 5व्या अध्यायात पाहिलेला आहे की आपल्याला आपण भागवतम मध्ये आहे, मुकुंदमाला स्तोत्रात आहे की वेगवेगळ्या ठिकाणी आहे की आपल्याला 16 अक्षरी मंत्र हा यज्ञ कर्म आहे, म्हणजे नामजप जो आहे हा यज्ञ कर्म आहे कलियुगासाठी. त्यामुळे हा शास्त्राला धरून आहे, शास्त्राला धरून केलं जाणारा यज्ञ आहे जे कलियुगासाठी उपयुक्त आहे किंवा कलियुगामध्ये करण्याजोगं आहे किंवा करायला सांगितलेलं आहे. मग जेव्हा आपण हे यज्ञ करतो किंवा हा नामजप करतो तेव्हा काय होतं, आपल्या मनाच्या आणि पण नुसताच नामजप करायचा का नाही, कुठल्याही इच्छा आकांक्षाशिवाय कुठल्याही फळाची अपेक्षा न करता जर आपण केला तर हा सात्विक यज्ञ होतो. म्हणजे ते कर्मकांड राहत नाही
किंवा सांगितलंय कलियुगामध्ये म्हणून घेतली माळ आणि सुरू आहे आपलं, सुरू आहे दिवसभर, इकडे बघ तिकडे बघ, एकीकडे टीव्ही कडे काय चाललंय इकडे, आणि आपलं सुरू आहे हातात या हा काय करतो, तिकडे किचन मध्ये काय चाललंय, कोण बेडरूम मध्ये गेलं, डोअर बेल वर कोण आलं, पेपर वाच, बातम्यांमध्ये काय दाखवतायत, सिरियल मध्ये काय झालं, आणि हातात मळ सुरू आहे. नाही, आपल्याला कर्मकांड नाही करायचं आहे, तर त्याचा आपल्याला तो यज्ञ करायचा आहे, त्या कर्माचा यज्ञ करायचा आहे आणि तो सात्विक यज्ञ करायचा आहे. म्हणजे आपल्याला तो नामजप आपण जो करणार आहोत तो कुठल्याही फळाच्या अपेक्षेशिवाय करायचा आहे आणि त्याचा तेव्हाच त्याचा यज्ञ होतो आणि तो सात्विक यज्ञ आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परंतु हे भरत श्रेष्ठ अर्थात भरतवंशीयांमध्ये श्रेष्ठ अर्जुना केवळ दिखाव्यासाठी किंवा फळ नजरेसमोर ठेवून जो यज्ञ केला जातो तो तू राजस समज. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता काही पूजा विधी पूजा अर्चा अशा असतात किंवा यज्ञ की त्याचं फळ म्हणजे कुठल्या तरी इच्छा आकांक्षासाठी केलं जातं किंवा त्याच्याने तुम्हाला एक प्रसिद्धी मिळणार आहे. हल्ली असतं की नाही, मोस्टली हे राजकारण्यांचं वगैरे फार असतं किंवा आपल्या एरियामध्ये जर कोणीतरी असेल की थोडासा असा स्टेटस किंवा आर्थिक स्थिती चांगली आहे वगैरे, आता असे लोक काय आहेत की आपण या एरिया मधले कोणतरी आहोत किंवा आपली छाप पडण्यासाठी मग वेगवेगळ्या सणवारामध्ये मस्त असं पेंडल टाकणार आणि मग तिथे मोठमोठ्या पूजा आणि मग त्याच्या आधी त्याचे मोठे मोठे होर्डिंग्स, फ्लेक्स, पेपरमध्ये बातमी, पॅम्पलेट छाप, हे छाप, की हे सगळा जो हा दिखावा शोषा जो करतात आणि परत याच्यामध्ये कुठलं तरी फळ याच्याने माझी प्रसिद्धी वाढेल, उद्या तर मी निवडणुकीला उभं राहिलं तर कदाचित लोक मला निवडूनही देतील, या वेगवेगळ्या, म्हणजे हे एक उदाहरण झालं की अशा पद्धतीने जे स्वतःच्या स्वार्थासाठी कुठल्या तरी स्वार्थाच्या वैयक्तिक फायद्यासाठी असे जे, आणि परत दिखावा, मग इथे अपडेट कर तिथे अपडेट कर, 4 पत्रकारांना बोलावलं लगेच न्यूज होणार, हे जे सगळं जे आहे हे राजसी यज्ञ आहे किंवा राजसी प्रकारच्या पूजा आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. शास्त्राला सोडून अन्नदान न करता मंत्रांशिवाय दक्षिणा न देता व श्रद्धा न ठेवता केल्या जाणाऱ्या यज्ञाला तामसिक यज्ञ असे म्हणतात. हरे कृष्ण. मग प्रत्येक पूजा विधी, प्रत्येक यज्ञाचा एक अशी प्रोसेस आहे किंवा एक प्रकार आहे जो शास्त्राला दिलेला आहे की तुम्ही आता ही पूजा केली किंवा तुम्ही हा उपवास करता. आता हे अधिक महिन्याचंच बघा, तर अधिक महिन्यामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की गोमातेची पूजा करा, की म्हणजे गायीची पूजा करायची, आपल्याला यथाशक्ती आपण दान करायचं आहे, कृष्णाला दिवा लावायचा आहे, म्हणजे जे काही आपण जे यथाशक्ती आपण जे काही करू आणि मग तशा पद्धतीने जे आपल्याला जमेल, जे आपल्याला समजेल, जे आपल्याकडे जे अवेलेबल आहे त्या पद्धतीने आपण ते करतो. पण आता इथे असं सांगितलं आहे की जे शास्त्राला धरून नाही, मग तुम्ही एखादी तपस्या करतायत, पूजा करतायत, पण तिथे अन्नदान नाही करत आहेत, कुठलाही मंत्रोच्चारण नाही आहे, दक्षिणा कोणाला देत नाही आहे, म्हणजे काहीही न करता तुम्ही जे काही यज्ञ वगैरे जे काही करता आहेत, पूजा विधी करता आहेत, तर तो तामसिक यज्ञ आहे जो शास्त्राला धरून नाही असं इथे भगवंत सांगतात. म्हणजे यज्ञाचेही 3 प्रकार आहेत. अन्न, आपण जे अन्न ग्रहण करतो त्याचे 3 प्रकार आहेत. अन्न जे आहे हे आपल्याला ते यज्ञ कर्म आहे. उदरभरण नो हे जाणीजे यज्ञ कर्म, म्हणजे आपण नुसत्या इंद्रिय तृप्तीसाठी, म्हणजे आपल्या त्या जीभभर, आपल्या ज्या पोटभर जिभेसाठी आपण नाही, तर संपूर्ण आपलं शरीर जे आहे नुसत्या स्थूल शरीरासाठी नाही, तर सूक्ष्म शरीरामधल्या जे मन जे आहे तर त्याच्यासाठी आणि त्याच्यानंतर आपल्या आत्म्याच्या उद्धारासाठी आपण ते अन्न ग्रहण करतो आहे. मग ते अन्नाचे 3 प्रकार आहेत आणि म्हणून आपण सात्विक भोजन करायचं. यज्ञाचे 3 प्रकार आहेत, तर सात्विक यज्ञ जर आपण केला तर निश्चित आपल्या आत्म्याच्या उद्धाराला मदत होणार आहे. आता आपण पुढे बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. दैवद्विजगुरु प्राज्ञ पूजनं शौचमार्जवं ब्रह्मचर्यमहिंसा च शारीरम तप उच्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. देव, ब्राह्मण, गुरु व ज्ञानी यांची पूजा करणे, पावित्र्य, सरळपणा, ब्रह्मचर्य आणि अहिंसा हे शारीरिक तप म्हटले जाते. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. मग आता यज्ञाचे प्रकार आपण पाहिले, आता तपाचे प्रकार बघूया. तपामध्ये पण फरक आहे. मग आपण आपल्या समोर कोणी गुरुजन आले किंवा आपण ब्राह्मणांची वगैरे आपल्याकडे पूजा करायची पद्धत आहे, तर जे कोणी ज्यांच्याकडनं आपण काहीतरी ज्ञान ग्रहण करतो आहोत, ज्यांना आपण शिक्षक म्हणतो, तर त्यांची आपण पूजा अर्चा करतो. देवतांची आपण पूजा अर्चा करतो. वेगवेगळ्या सणांना त्या देवतेची पूजा करणार, मग त्याला तो आवडीचा नैवेद्य, त्याला वस्त्र दे, त्याला काय जे आवडतं ते चढव. तर असं जे काही आहे, तर हे सगळं आपल्याला शास्त्राला धरून आपण करतो. पण याच्यामध्ये करताना एक शारीरिक तप सांगितलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पावित्र्य सांभाळायचं आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारच्या आपल्याला लैंगिक जीवनाचा याच्यामध्ये आस्वाद घ्यायचा नाही आहे. तुम्ही जे काही करता आहे ते शुद्ध सात्विक भावनेने सरळपणे करता आहात. त्याच्यानंतर अहिंसा, पुन्हा तेच की आपल्याला अहिंसा सांभाळायची आहे. म्हणजे कुठल्याही, आता बऱ्याच वेळा असं होतं की आपण संपूर्ण सुचिरभूत होऊन सगळे पूजा विधी करतो आहे, सगळं करतो आहे, पण कुठेतरी आपण नैवेद्य बनवताना किंवा कुठेतरी आपण काय म्हणू शकतो की बऱ्याच ठिकाणी मांसाहार वगैरे सुद्धा ते सुद्धा बनवलं जातं, शिजवलं जातं. तर हे सगळं जे आहे हे आपल्याला टाळायचं आहे. आणि हे करताना आपल्याला हा जो आहे तो शारीरिक तप आहे. तर याचं अजून एक उदाहरण द्यायचं झालं तर आता अधिक महिना, बऱ्याच जणांकडे श्रावण, मग श्रावणामध्ये उपवास करतात किंवा म्हणजे मग ते किंवा एखादं पारायण करतात. मग त्या पारायणामध्ये आपण बघा की त्याच्यात साधारण गुरुचरित्राचं पारायण प्रत्येकाच्या घरी होत असतं. म्हणजे बाकी कोणी काही करो अगर नको करो, पण गुरुचरित्र बऱ्याच जणांकडे वाचलं जातं आणि श्रावणात तर वाचलं जातं. मग त्याच्यामध्ये आपल्याला मग त्या रोजचं आपल्याला काही नैवेद्य असेल किंवा श्रावणामध्ये मांसाहार नाही करायचा, किंवा इव्हन आपण पालेभाज्या सुद्धा कमी खातो किंवा जवळजवळ नाही खात, कारण की पालेभाज्यांमध्ये सुद्धा श्रावणामध्ये काही येऊ शकतं. परत तेव्हा ब्रह्मचर्य सांभाळायचं आहे आणि संपूर्णपणे सुचिरभूत होऊन की शारीरिक स्वच्छता, मनामध्येही स्वच्छता, म्हणजे कुठल्याही प्रकारचा विचार आला नाही पाहिजे. तर हे जे सगळं जे आहे हे शारीरिक तप आहे. पण शारीरिक तपाबरोबर येता इथे पावित्र्य सांभाळताना आपल्याला मनही शांत ठेवायचं आहे आणि आपल्याला आपली वाणीही शांत ठेवायची आहे. तो वाणीचाही तप आहे. वाणी म्हणजे वाचा, म्हणजे काय तर आपण बघूया. हरे कृष्ण माताजी. अनुद्वेगकरं वाक्यं सत्यं प्रियहितं च यत् स्वाध्यायाभ्यसनं चैव वाङ्मयं तप उच्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे दुसऱ्याला न बोचणारे, प्रिय, हितकारक आणि यथार्थ भाषण असते ते, तसेच वेदशास्त्रांचे पठण व परमेश्वराच्या नाम जपाचा अभ्यास हेच वाणीचे तप म्हटले जाते. हरे कृष्ण. आता वाणीचा तप म्हणजे वाणी म्हणजे वाचा, म्हणजे आपण जे काही बोलतो आहे, मग आपण बोलताना प्रथम विचार केला पाहिजे की आपल्या मनामध्ये आपण काय बोलणार आहोत ते वाक्य तयार झालं पाहिजे. आणि मग सारासार विचार करून आपण बोललं पाहिजे. म्हणजे दुसऱ्याला न बोचणारं, हितकारक, प्रिय असं आपण बोललं पाहिजे, असं आपण वागलं पाहिजे. नाहीतर काय की पटकन एखाद्याला काहीतरी बोलायचं की जे दुसऱ्याला बोचणार असतं. आपण म्हणतो शब्दाचा बाण हा शस्त्राच्या बाणापेक्षाही धारदार असतो, त्याची धार जास्त असते, बोचणारी असते. तर विचार करून, मग इथे बोलायची गरज आहे का? मग मौन चांगलं, म्हणून मौनाला महत्व आहे ना, की प्रत्येक ठिकाणी आपण बोललंच पाहिजे का नाही. तर हा जो आहे हा वाणीचा तप आहे. मग त्याच्यामध्ये सुद्धा वाणीला सुद्धा, आपल्या वाचेला सुद्धा काही साधना दिलेली आहे. म्हणजे काय साधना दिलेली आहे की रोज आपण वेदशास्त्रांचं पठण करा, शास्त्रांचा अभ्यास करा, वाचा. तुम्ही मोठ्याने वाचा. वाचलं की एकदा ऐकू येतं, मोठ्याने वाचलं की आपण एकदा ऐकू शकतो, म्हणजे श्रवण भक्ती होते, कुठेतरी डोक्यातही रजिस्टर होतं. आपलं जे मन इकडे तिकडे असं फिरत असतं, जरा मोठ्याने वाचायला घेतलं की ते मन पण बरोबर तिथे स्थिर राहतं. मनातल्या मनात वाचायचं म्हटलं तर झोप येते, हो की नाही. पण मोठ्याने वाचलं तर आपण आपण ते काय वाचतो आहे ते आपल्याला कळतं, आपल्याला ऐकू येतं, म्हणजे कुठेतरी श्रवण भक्ती पण होती आहे.
तर हा नामजप मोठ्याने करायचा. म्हणजे हे सगळे जे आहेत म्हणजे आपण आपल्या वाणीला, आपल्या वाचेला आपल्याला कुठेतरी एक प्रकारचं वळण लावायचं आहे. तर हे आपल्याला हा जो झाला हा वाणीचा तप झाला की मग त्या गोष्टी नंतर सहज घडतात. पण सुरुवातीला आपल्याला ह्या गोष्टीसाठी आणि मग आपल्याला म्हणून मग आपण त्याच्याने मॅक्झिमम मग कमी बोलायचं किंवा जिथे गरज आहे तिथेच बोलायचं आणि ते सुद्धा विचार करून बोलायचं. शक्यतो उगाचच नको तिथे नाही बोलायला जायचं. आणि मग काय बोलायचं, मग वाणी आहे त्याचा उपयोग पण झाला पाहिजे ना, आपण बोलतो आहोत, वाचा आपली. मग त्याच्यासाठी तुम्ही नामजप करा, त्याच्यासाठी तुम्ही शास्त्रांचा अभ्यास करा, सराव करा, उपासना करा. तर हा झाला वाणीचा तप. हरे कृष्ण. मनाचा तप आता आपल्याकडे आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि शांतता, साधेपणा, गुरुत्वाकर्षण, आत्मनियंत्रण आणि विचारांची शुद्धता ही मनाची तपस्या आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता मनाचा तप. आता मनाचा तप असा आहे की त्याच्यामध्ये आपलं मन शांत असलं पाहिजे, विचार शुद्ध सात्विक साधे असले पाहिजेत, नियंत्रण असलं पाहिजे स्वतःवर, विचारांमध्ये शुद्धता. हे सगळं मन मुळात एकाग्र ठेवणं. म्हणजे आपल्याला ते 6व्या अध्यायात सांगितलं होतं की नाही की ते एकाग्र कसं असलं पाहिजे की दिव्याच्या वातीसारखं इकडे तिकडे कुठेही तेवता कामा नये, ती बरोबर अशी सरळ तेवली पाहिजे. अशा पद्धतीचं आपलं मन पाहिजे. त्याच्यानंतर मनामध्ये चांगलेच विचार, सात्विक विचार आले पाहिजेत. विचारांमध्ये जी शुद्धता आहे ती असली पाहिजे. स्वतःवर नियंत्रण असलं पाहिजे. स्वतःवर नियंत्रण म्हणजे काय की उगाच इकडे तिकडे बघून मग त्या मनामध्ये ज्या इच्छा आकांक्षा तयार होतात त्यांना तिथेच त्यांचं दमन करून आपल्यावर स्वतःवर नियंत्रण घालता आलं पाहिजे. कुठल्याही गोष्टींमध्ये आपण आकर्षित होता कामा नये. आणि हा जो आहे हा मनाची तपस्या आहे किंवा मनाचा तप आहे असं याच्यात सांगितलेलं आहे. आता इथे याच्यामध्ये ही गोष्ट आहे की आपल्याला जे आपण ऐकलंय की शुकदेव गोस्वामी जे ज्यांनी भागवतम सांगितलं आहे परीक्षित महाराजांना, तर ते त्यांच्या मातेच्या उदरामध्ये 1 नाही 2 नाही तर तब्बल 16 वर्ष ते त्यांच्या मातेच्या उदरामध्ये होते. त्यांना बाहेर यायला भीती वाटत होती की या भौतिक जगामध्ये आल्यानंतर परत माझं मन दूषित होणार आणि मला ह्या यायचंच नाही ह्या भौतिक जगामध्ये. आणि म्हणून मग त्या 200 रुपयाचे. हरे कृष्ण. माताजी मी हो, सगळ्यांना म्यूट करा ना. हरे कृष्ण. शकत आहे. हा झालं. सगळ्यांनी आपले माईक फक्त एकदा सांभाळा. आपण काय शुकदेव गोस्वामींची गोष्ट ऐकत होतो. त्याच्यामध्ये काय की ते आपल्या मातेच्या उदरामध्ये 16 वर्ष होते आणि म्हणजे मग शेवटी ते त्यांची जी माता जी होती ती भगवान श्रीकृष्णांना शरण गेली की काहीतरी करा आणि मला याच्यातून बाहेर काढा. आणि म्हणून मग तिथे साक्षात भगवान श्रीकृष्ण आले आणि त्यांनी शुकदेव गोस्वामींना सांगितलं की तू ह्या भौतिक जगात नाही अडकणार आहे आणि तुला माझाच प्रचार प्रसार करायचा आहे. तू त्याच्यासाठीच तू इथे आलेला आहेस. आणि म्हणून अशा जेव्हा त्यांनी भगवंतांनी सांगितलं तेव्हा ते बाहेर आले. आणि त्याच्यानंतर भगवंतांनी त्यांना त्यांच्या अंतरंगा शक्तीने म्हणा किंवा काय तर त्या बालकाला 16 वर्षाचा युवक बनवलं. आणि मग त्याच्यानंतर ते जसे ते त्यांना 16 वर्षाचं तिथे युवक झाले तर त्यांनी मागे सुद्धा वळून पाहिलं नाही की आपली आई कोण आहे किंवा आपले वडील कोण आहेत, कोणाच्या पोटी आपण जन्म घेतलेला आहे. ते तिकडनं तडक धावत सुटले आणि धावत सुटले आणि मग त्यांच्या मागे की व्यास मुनींचे मुलगा होता ना शुकदेव गोस्वामी, तर व्यास मुनी सुद्धा त्यांच्या मागे धावता आहेत की अरे म्हणजे पुत्रा एकदा तरी बोल, एकदा तरी आम्हाला हे कर वगैरे अशा पद्धतीने. पण शुकदेव गोस्वामींचं कुठे, ते ह्या जगतात नाहीच आहेत. म्हणजे त्यामुळे ही सगळी भौतिक नाती आहेत आणि त्यांचा फक्त परमेश्वराशी संबंध.
आणि तिकडनं ते धावत सुटले तर ते एका वनातून जात होते किंवा तिथं एक तलाव असेल. त्या तलावामध्ये बऱ्याचशा तिथल्या ज्या काही स्त्रिया असतील तर त्या तिथे स्नानादी कर्म त्यांचे जे काय आहे तर ते करत होत्या. तिकडनं बाजूने शुकदेव गोस्वामी गेले तर त्यांना ना त्या शुकदेव गोस्वामींना काही त्यांच्याकडे लक्ष गेलं का त्यांनी त्यांच्याकडे बघितलं की इथं आजूबाजूला काय चालू आहे. कारण तिथे त्यांच्याच त्या आध्यात्मिक ट्रान्स मध्ये होते. त्यामुळे त्यांना आजूबाजूला काय आहे नाही, त्यांना फक्त जायचं होतं तपश्चर्या करायला म्हणा किंवा त्याच्यासाठी जायचं होतं. आणि त्यामुळे त्या ज्या स्त्रिया ज्या स्नान करत होत्या त्यांनाही काही वाटलं नाही की बाजूने कोणतरी एखादं असं लहान बाळ किंवा काय जात आहे, त्याचा त्यांना काही फरक पडला नाही. त्यांच्या मागून धावत धावत त्यांचे वडील जे येत होते की व्यासमुनी जरी ते ऋषी होते तरी ते काय होते की ते गृहस्थ आश्रमात सुद्धा होते. आणि त्यामुळे जेव्हा ते तिकडनं बाजूने जायला लागले तेव्हा त्या ज्या स्त्रिया ज्या आहेत तर त्यांनी लगेच आपली वस्त्र जी आहेत वस्त्र परिधान केली किंवा त्यांना त्याची त्या स्त्रियांना सुद्धा असं जाणवलं. जेव्हा शुकदेव गोस्वामी गेले तेव्हा त्यांना जराही काहीही जाणवलं नाही किंवा जरा काही की इतकी ते शुद्ध सात्विक होते की आपल्या बाजूने कोण गेलं आहे किंवा काय त्यांना काही जाणवलं नाही. पण जेव्हा व्यासमुनी गेले तेव्हा ते गृहस्थाश्रमी असल्यामुळे त्यांनी लगेचच आपलं वस्त्र परिधान केले किंवा तर ही जी शुद्धता आहे तर ही मनाची तपस्या आहे की ह्या पद्धतीचं आपलं मन तर आपल्या विचारांमध्ये शुद्धता आपल्या आत्मनियंत्रण हे जे सगळं आहे तर ही पण भागवतम मधली गोष्ट आहे. तर अशा ही जी आहे ही मनाची तपस्या आहे किंवा तपश्चर्या आहे. तपस्या म्हणण्यापेक्षा तपश्चर्या आहे किंवा ज्याच्यामध्ये आपण कुठल्याही प्रलोभनांना इंद्रिय इच्छांना आपण बळी पडता कामा नये. आपण उगाचच त्यांच्या मागे मागे धावता कामा नये. आपल्या विचारांमध्ये शुद्ध सात्विकता नियंत्रण असलं पाहिजे आपल्या स्वतःच्या इंद्रियांवर आपल्या विचारांवर. आणि हे सगळं असेल तर शांतता मन शांत तर सगळ्या गोष्टी आपल्याला पुढे शक्य आहेत की नाही. तर ह्या हे 3 आपले तपस्याचे आहेत की मग ती वाणीची तपश्चर्या शारीरिक तपश्चर्या आणि ही मनाची तपश्चर्या. आता आपण पुढे बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्रद्धया परया तप्तं तपस्त्रिविधं नरैः अफलाकांक्षिभिर्युक्तैः सात्विकं परिचक्षते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. संजना माताजी. हरे कृष्ण. आहेत का संजना माता? वाचू का? हा वाचा. फळाची इच्छा न करणाऱ्या योगी पुरुषांकडून अत्यंत श्रद्धेने केलेल्या वर सांगितलेल्या 3ही प्रकारच्या तपाला सात्विक तप असं म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता 3 तप सांगितले. वाणीचा तप, शारीरिक तप, मनाचा तप. मग याच्यामध्ये आपण कुठल्याही जर फळाची अपेक्षा नाही केली तर हा झाला सात्विक तप. की फळाची अपेक्षा नाही आहे, शास्त्राला धरून आहे आणि संपूर्ण श्रद्धा विश्वास हा आतून तयार होतो की नाही. तर त्या भावनेने जर तुम्ही प्रेम भावनेने जर तुम्ही कराल तर तो सात्विक तप झाला. पण तेच हरे कृष्ण माताजी. सत्कारमान पूजार्थं तपोदंभेन चैव यत् क्रियते तदिह प्रोक्तं राजसं चलमध्रुवम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आता नाही येत वाटतं माताजी, वाचता का तुम्हीच? जे तप सत्कार मान व पूजा होण्यासाठी तसेच दुसऱ्या काही स्वार्थासाठीही स्वभावाप्रमाणे किंवा पाखंडपणाने केले जाते ते अनिश्चित तसेच क्षणिक फळ देणारे तप येथे राजसिक असे म्हटले आहे. हरे कृष्ण माताजी. क्षणिक फळ आहे. क्षणिक फळ म्हणजे काय की मी पूजा केली, मी एवढं पारायण केलं, हे केलं,
हे म्हणजे मी भगवंतासाठी केलं, भगवंताने मला हे फळ दिलं क्षणिक, त्याचा आपल्याला आध्यात्मिक उन्नती काय शून्य. त्यामुळे आपण हे जे क्षणिक फळ आणि परत की तेवढ्या पुरता फळ मिळाला, आनंद झाला, तर उद्या उठून नवीन इच्छा आहे, मग नवीन दुःख आहे, इच्छा नाही पूर्ण होत म्हणून, हो की नाही. हे जे आहे हे राजसिकपणातनं उत्कटतेतून आलेली ही जी पूजा विधी आहेत किंवा कुठल्या तरी वैयक्तिक स्वार्थासाठी की मी हे पूजा करतो आहे त्याच्यामुळे माझं नाव होणार आहे, मग माझ्या 4 ठिकाणी सत्कार होईल, माझे मोठमोठे होर्डिंग्स लागतील, फ्लेक्स लागतील, हे जे आहे की मग मला प्रसिद्धी मिळेल, हा जो सगळा प्रकार जो आहे हे राजसिक आहे किंवा याला राजसिक तप असं म्हणतात. हरे कृष्ण माताजी. पुढचं. हरे कृष्ण. मूढग्राहेणात्मनो यत् पीडया क्रियते तपः परस्योस्तादरणार्थं वा तत्तामसमुदाहृतम्. हरे कृष्ण. जे तप मूर्खतापूर्वक हट्टाने मन, वाणी आणि शरीर यांना कष्ट देऊन किंवा दुसऱ्यांचे अनिष्ट करण्यासाठी केले जाते ते तप तामसिक म्हटले गेले आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माता. आपण मगाशी जसं उदाहरण पाहिलं की ते रावणाने कसं तो पर्वत डोक्यावर धरून केलं होतं, किंवा तर जे आपल्याच शरीराला कष्ट देत आहोत आपण आणि परत दुसऱ्यांचं अनिष्ट करण्यासाठी, म्हणजे की ज्याच्यामुळे आपली आसुरी शक्ती, राक्षसी शक्ती जी आहे ती वाढल्याने किंवा आपल्याला जे वरदान मिळालेलं आहे त्याचा दुरुपयोग करण्यासाठी किंवा आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी, वैयक्तिक स्वार्थासाठी जो उपयोग केला जातो हे अनिष्ट करण्यासाठी, तर हा जो प्रकार आहे हा तामसिक प्रकार आहे किंवा हे तामसिक तप आहे असं इथे शास्त्रांमध्ये सांगितलेलं आहे किंवा भगवंतांनी सांगितलेलं आहे. हरे कृष्ण माताजी. आता तप आपल्याला सांगितलं आणि तपाचे प्रकारही सांगितले. मध्ये कशात, मध्ये सात्विक तप आहे, राजसिक आहे का तामसी आहे. तसं आपल्याला दानादी कर्म सुद्धा सांगितलेलं आहे आणि स्पेशली गृहस्थाश्रमींना सांगितलेलं आहे. मग त्या दानाचेही 3 प्रकार आहेत, ते आपण बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. दातव्यमिति यद्दानं दीयतेऽनुपकारिणे देशे काले च पात्रे च तद्दानं सात्विकं स्मृतम्. कर्तव्यापोटी, परताव्यापोटी त्याची अपेक्षा न ठेवता योग्य वेळी आणि स्थळी आणि योग्य व्यक्तीला दिलेले दान हे सात्विक मानले जाते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता इथे दानामध्येही प्रकार आहेत. मग ते सात्विक दान आहे, मग ते आपण ते आपलं एक इति कर्तव्य आहे, आद्य कर्तव्य आहे आणि म्हणून केलं पाहिजे की मी आता याला दान करतो आहे, मदत करतो आहे, म्हणजे उद्या उठून याने मला परत काहीतरी माझ्या गरजेच्या पोटी मला काही दिलं पाहिजे किंवा कुठली तरी मी याला तर दान कर्म केलं म्हणजे मला एक काही फळ मिळेल, माझं पुण्यकर्म वाढेल, अशा कुठल्याही विचाराने न करता, अपेक्षा न ठेवता आणि ते सुद्धा योग्य वेळी, योग्य व्यक्तीला, योग्य स्थळी आपण जे दान देतो आहे तर ते सात्विक दान आहे असं इथे भगवंत सांगतात. आणि मग आता इथे आपल्याला शेजारच्या चित्रात दिसत आहे बघा की ते जे आहेत ते भगवद्गीता चे डिस्ट्रीब्युशन करत आहेत. म्हणजे ते बऱ्याच जणांना की हे एक प्रकारचं ज्ञानदान आहे की जे ज्ञान माझ्याकडे आहे किंवा जे मी मिळवलेलं आहे तर ते तुम्ही सुद्धा मिळवा. आणि मग त्याच्यामध्ये त्यांची कुठली अपेक्षा नाही किंवा ते दान म्हणून देत आहेत, त्यामुळे त्यांचा कुठला आर्थिक फायदाही नाही आहे. आणि कुठल्याही परत ते असं रॅन्डम डिस्ट्रीब्यूट करतायत, म्हणजे त्यांना ओळखतायत नाही ओळखत आहेत, त्यामुळे त्यांच्याकडनं परत कुठल्याही परतफेडीची अपेक्षा नाही. तर हे जे आहे हे सात्विक दान आहे की कर्तव्यापोटी केलेलं असं दान आहे. आणि इथे आपल्याला हे उदाहरण आपण आधी पण पाहिलेलं आहे की दशरथ राजाने जेव्हा प्रभू रामचंद्रांचा जन्म झाला तेव्हा त्यांचा नामकरण विधी होता, तेव्हा त्यांनी संपूर्ण राज्यामध्ये यथाशक्ती अगदी सढळ हाताने त्यांनी दानधर्म केला होता. तर ते जे दान आहे ते सात्विक दान आहे. आता आपण पुढचा प्रकार बघूया, राजसी दान काय आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. यत्
प्रत्युपकारार्थं फलमुद्दिश्य वा पुनः दीयते च परिक्लिष्टं तद्दानं राजसंस्मृतम्. परंतु जे दान क्लेशपूर्वक परंतु जे दान प्रत्युत्तराच्या हेतूने अथवा फळ नजरेसमोर ठेवून दिले जाते ते दान राजसिक म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे म्हटलं आहे की जे राजसिक दान म्हणजे आपण दान करतो आहोत, पण मग ते कुठल्या तरी फळाच्या इच्छेने फळ नजरेसमोर ठेवून केले जाते, ते राजसिक दान आहे. म्हणजे आता इथे शेजारच्या चित्रात बघा, त्याने त्या हातामध्ये पिशवी येतात, काहीतरी भाजी वगैरे, ते काहीतरी अन्नदान करत आहेत, पण लगेच दुसरीकडे सेल्फी घेत आहेत. म्हणजे तो सेल्फी व्हॉट्सअपच्या स्टेटसवर, फेसबुकवर, इन्स्टावर कुठे कुठेतरी ते टाकणार, नाही तर पत्रकारांना पाठवणार, मग त्या न्यूज मध्ये येणार. आपण हे असं बघतो की नाही. कोरोना काळात तर फार होतं, याने एवढ्या करोडची मदत केली, असं केलं तसं, असे असे भरपूर उभे राहायचे आणि त्याने मदत केली, त्याने तसं केलं, आणि मग त्याचं लगेच न्यूजपेपर मध्ये लगेच त्याची पहिले बातमी व्हायची, मदत नंतर व्हायची, आधी बातमी व्हायची त्याची. लगेच त्यांचे मोठमोठे फ्लेक्स लागायचे. किंवा गणपतीमध्ये किंवा आपल्याकडे जे असतं किंवा उत्सवांमध्ये मोठमोठं ते लगेच फ्लेक्स लागलेले असतात. तर हे जे सगळे जे आहे हे राजसिक पद्धतीच्या की फळाच्या इच्छेने, उद्या मला याच्यामुळे प्रसिद्धी मिळणार आहे, मला याच्यामुळे अजून माझा फायदा होणार आहे, तर अशा पद्धतीचं जे दान जे आहे हे राजसिक दान आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अदेशकाले यद्दानम् अपात्रेभ्यश्च दीयते असत्कृतमवाप्याज्ञातं तत्ताम समुदाहृतम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अपवित्र ठिकाणी, अयोग्य वेळी, अयोग्य व्यक्तीकडे किंवा योग्य लक्ष आणि आदर न देता केलेले दान हे अज्ञानतेचे आहे असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता अज्ञानतेचं दान, अज्ञानतेच्या दानामध्ये आदेशकाले म्हणजे आपण ती वेळ पण योग्य नाही आहे, तो व्यक्ती योग्य नाही आहे, आणि परत आपण ज्या गोष्टीसाठी दान करतो आहे तर म्हणजे त्याचा आपण सपोज आर्थिक दान दिलं तर त्याचा उपयोग कशासाठी होतो. आता इथे बघा शेजारच्या चित्रात बघा, तर तो काहीतरी व्यसन वगैरे करतो आहे. तर मग अशा पद्धतीचं हे जे दान जे आहे हे अज्ञानतेचं दान आहे. त्यामुळे त्याचा आपल्याला कुठल्याही फळ किंवा फायदा तर मिळणार नाही आहे, ते शास्त्राला धरून पण नसणार नाही आहे. उगाच आपले व्यर्थ पैसा आपण खर्ची झाला, म्हणजे अशा प्रकारे आपण म्हणू शकतो की योग्य ठिकाणी नाही. तर हे जे आहे की आपण असं जरी आपण म्हटलं की मी यथाशक्ती दान केलं, तुम्ही जरी यथाशक्ती तुमच्या पद्धतीने केलं, पण ते योग्य ठिकाणी नाही गेलं, त्यामुळे तुमचा तो वाईफळ खर्च झाला, ते दान नाही झालं, ते दान या कॅटेगरीत सुद्धा येत नाही. तर हे जे आहे, म्हणून आपण कोणाला दान करतो आहोत, कशासाठी करतो आहोत, तर हे सुद्धा जाणून घेणं तितकंच गरजेचं असतं. नाहीतर ते दान दान राहत नाही, तो एक वाईफळ खर्च ठरतो, आणि यालाच अज्ञानतेचं दान असंही इथे भगवंत सांगतो आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सृष्टीच्या प्रारंभापासून परम सत्य दर्शवण्यासाठी ओम तत्सत हे 3 शब्द वापरले गेले. हे 3 प्रतिकात्मक निरूपण ब्राह्मणांनी वेदांच्या स्तोत्रांचा जप करताना आणि परमात्म्याच्या समाधानासाठी यज्ञ करताना वापरले होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आपल्याला हरिओम तत्सत आपल्याला हा मंत्र माहिती आहे, किंवा ओम तत्सत हेही आपल्याला माहिती आहे की बऱ्याचशा श्लोकांमध्ये किंवा बरेचसे जे स्तोत्र जे आहेत तर त्याच्यामध्ये हे वापरले जातात, किंवा त्याची सुरुवात याच्यापासून होते, हो की नाही. तर मग ह्या शब्दाचा अर्थ काय आहे, या मंत्रांचा अर्थ काय आहे, तर ते आता भगवंत सांगत आहेत. तर ओम तत्सत हे 3 शब्द जे आहेत ते सृष्टीच्या प्रारंभापासून, म्हणजे जेव्हा या सृष्टीची निर्मिती झाली त्याच्यानंतर सर्वात प्रथम सजीव कोण होते, तर ब्रह्मदेव होते. आणि मग ब्रह्मदेवांनी किंवा जेव्हा भगवंताची आराधना म्हणा, उपासना म्हणा, तर तेव्हा त्यांना आराधना उपासना करण्यासाठी ह्या मंत्रोच्चाराचा त्यांनी वापर केला होता, ओम तत्सत. आणि त्या पद्धतीने त्यांनी
भगवंताच्या आपण म्हणू शकतो की त्यांना प्रसन्न करण्यासाठी किंवा त्यांच्या समाधानासाठी आपण जे काही यज्ञ विधी म्हणा असतील, पूजा विधी असतील, तर त्याच्यासाठी हे मंत्रोच्चाराचं ते वापर करीत असे. मग त्याचा पण अर्थ आहे. मग ओम तत्सतच का, त्या शब्दामागचा अर्थ काय आहे ते आता आपल्याला इथं जाणून घेणार आहोत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अशा प्रकारे परमात्मा प्राप्त करण्यासाठी दिव्यवादी लोक त्याग, दान आणि तपस्या करतात. नेहमी ओमने सुरुवात करतात. ओम इति एतत् ब्राह्मणो नेदिष्टहम नाम पहिले ध्येय सूचित करते. ओम म्हणजे विष्णू. हे सर्वोच्च ध्येय सूचित करण्यासाठी वैदिक स्तोत्रांच्या सुरुवातीला ठेवलेले आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे काय सांगितलं आहे बघा, की परमात्मा प्राप्त करण्यासाठी दिव्यवादी लोक त्याग, दान, तपस्या करतात. म्हणजे आपण आता पाहिलं आहे की जे गृहस्थाश्रमी आहेत तर त्यांना यज्ञादी कर्म, दान हे कर्म सांगितलेले आहेत, किंवा आपल्या इंद्रिय इच्छांचा ह्या गोष्टींचा आपण त्याग केला पाहिजे. म्हणजे ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की ज्याच्यामुळे कुठेतरी आपली उन्नती होण्यामध्ये, आध्यात्मिक प्रवासामध्ये अडथळे येणार नाही, बरोबर, आणि त्याचा आपल्याला फायदाच होईल. मग आता इथे हे जेव्हा करताना आपल्याला अशा आपण जे काही भगवंताची आराधना करणार आहोत तेव्हा आपल्याला ओम तत्सत असं म्हणायचं आहे. मग इथं ओम इति एतत् ब्रह्मणो नेदिष्टहम नाम, म्हणजे जे ओम जे आहे ते पहिलं ध्येय सूचित करते. ओम म्हणजे विष्णू. मग आपण जेव्हा ओम म्हणतो तेव्हा आपण भगवान विष्णूंना आपण आवाहन करतो आहे. हे सर्वोच्च ध्येय आहे सूचित करण्यासाठी वैदिक स्तोत्रांच्या सुरुवातीला ठेवला आहे. म्हणजे जे परम सत्य आहे, जे परम तत्व आहे, तर आपण जे कार्य करतो आहोत, आपल्या हातून जे काही घडणार आहे ते त्याला आवाहन करून, त्याला स्मरून, मग त्याला स्मरण करायचं म्हणजे त्याला आवाहन करायचं म्हणजे काय, तर आपल्याला म्हणायचं आहे ओम. तर ते म्हणून कुठलंही कार्य करताना किंवा त्याग, दान, तपस्या आपण जे काही करतो आहे त्याची सुरुवात जी आहे ती ओमने करायची आहे. म्हणजे आपण भगवान विष्णूंना आपण आवाहन करतो आहे. आता पुढे बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तर या शब्दाने त्याग, तपस्या आणि दान करावे अशा दिव्य क्रियांचा उद्देश भौतिक गुंतामुक्त होणे हा आहे. तत्त्वम असी तत्मुक्तीसाठी अलिप्त कार्याचे वर्णन करतात. या क्रियाकलाप भौतिक परिणामांकडे दुर्लक्ष करून केले जातात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे आपण जे काही पुन्हा तेच की आपण त्या तपस्याने जे काही कर्म करतो आहोत तर ते आपण भगवान आपल्याला त्याचा भौतिक गुंत्यापासून आपल्याला मुक्त व्हायचं आहे. म्हणजे इथे आपल्याला नृगराजाची गोष्ट आठवत असेल भागवतम मध्ये. नृगराजाने यथाशक्ती दान केलं. ब्राह्मणांना 10,000 गायी, की संपूर्ण त्या गायींना वस्त्र होते, अलंकार होते, सगळं होतं. पण शेवटी काय लागलं, एक चूक, म्हणजे ती ऍक्च्युली त्यांची चूक नव्हती पण त्याचा दोष, आणि म्हणून त्यांना हजारो वर्ष ते सरड्याचा जन्म त्यांना घ्यावा लागला, हो की नाही. त्याचं कारण काय होतं की ते भौतिक, त्याला त्यांचं जे काही कर्म होतं ते योग्य असेल अयोग्य असेल त्याचा त्या बंधनात अडकले होते. म्हणजे आपल्याला भौतिक गुंतागुंतमुक्त व्हायचं आहे, म्हणजे आपल्या कर्म बंधनातून जर आपल्याला अडकायचं असेल तर आपण जे कर्म करतो आहे ते आपल्याला भगवंताला अर्पण करायचं आहे. आणि जेव्हा आपण भगवंताला अर्पण करू तेव्हाच आपण त्या कर्म बंधनातून अडकू की नाही. आणि म्हणून तत् हा शब्द की तत्वमसी. ओम आपण बघा गणपती अथर्व शीर्षामध्ये तत्वमसी आहे. त्याच्यानंतर तुम्ही विष्णू सहस्रनामामध्ये, म्हणजे आपल्या अनेक स्तोत्र आहेत की ज्याच्यामध्ये तत्वमसी म्हणजे हे तुझ्यासाठीच, तर हे अशा पद्धतीचं तिथे शब्दांचा वापर केलेला आहे, संस्कृत शब्दांचा वापर केला आहे की जेणेकरून मी हे जे काही काम करतोय, आधी आपण ओम म्हणतो आहोत, ओम म्हणजे भगवान विष्णूंना आवाहन, मग मी जे कर्म करतो आहे हे तुला अर्पण म्हणून तत्, आणि म्हणजे आपण भौतिक बंधनातून मुक्त होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण.
सत या परमात्म्याच्या नावाचा सत्य भावात आणि श्रेष्ठ भावात प्रयोग केला जातो. तसेच हे पार्था अर्थात तुझा पुत्र अर्जुना उत्तम कर्मातही सत शब्द वापरला जातो, योजला जातो. तसेच यज्ञ, तप आणि दान यामध्ये जी स्थिती अर्थात आस्तिक बुद्धी असते तिलाही सत असे म्हणतात आणि त्या परमात्म्यासाठी केलेले कर्म निश्चयाने सत असे म्हटले जाते. दुःखी एव सौम्य सत म्हणजे शाश्वत, परमेश्वराच्या सेवेसाठी केलेले कार्य खरे आध्यात्मिक स्वरूप प्रकट करा. अशा कृतीमध्ये कृती करणारा शाश्वत बनतो. क्रियाकलाप शाश्वत असतात आणि क्रियाकल्पांचे फायदे शाश्वत असतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग सत म्हणजे जे सत्य आहे, जे शाश्वत आहे. आता सत आपण सत ह्या शब्दाला आपण हा प्रतिशब्द म्हणून की सत आचार, सत वर्तन, की माझा हे जे काही कृती जी आहे तर हे मी तुला अर्पण केलेले आहे. ओम तत् सत म्हणजे भगवान विष्णूंना आवाहन करतो आहे, त्यांना आपलं कार्य आपण समर्पित करतो आहे, कर्म जे आहे ते अर्पण करतो आहे आणि पुन्हा सत म्हणतो आहे की हे माझं हे शाश्वत असं जे कार्य आहे किंवा मी निरंतर करत राहावं आणि माझी क्रिया हे सगळं याचं शाश्वत असू दे, की हे नाशवंत किंवा अविनाशी न असता हे अव्ययी असू दे. तर त्याच्यासाठी मग माझ्या ह्या यज्ञ, दान, तप हे जे मी सतत याच्यामध्येच ह्या सेवा माझ्याकडनं होऊ देत किंवा निश्चयाने मी हे एका चिरंतन कार्यासाठी किंवा वेळेसाठी हे करू देत. तर हे सगळं जे आहे याच्यासाठी सत हा शब्द वापरला जातो की हे ओम तत्सत म्हणजे आपण ह्या ज्या 3 विधी करतो आहोत किंवा हे जे कर्म करतो आहोत तर ते आपण परमेश्वराला आवाहन करून त्याला अर्पण करून त्याचं जे काही फळ असेल किंवा त्याचं जे काही ही जी कृती जी आहे की मी आता एकदाच करणार का तर नाही, मी माझ्याकडनं ती होऊ दे, तेवढं तू मला सबळ प्रबळ बनव आणि त्यासाठी ती शाश्वत काळासाठी माझ्याकडनं ही कृती होऊ दे किंवा याचा जे काही फायदा आहे तो सुद्धा मला चिरंतन असा असू दे किंवा त्याच्यासाठी सत हा शब्द वापरला जातो. मग आता चैतन्य चरितामृतमध्ये ओम या शब्दाचा आपल्याला अर्थ सांगितलेला आहे किंवा त्याची उलगड आपल्याला सांगितलेली आहे. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्णा. वस्तुतः दिव्य ध्वनी ओंकार जरी अ उ आणि 3 अक्षरांच्या संयोगात दिव्य सामर्थ्य असते आणि जो ओंकाराचा जप करतो त्याला लवकरच ओंकार आणि भगवान विष्णू वेगळे नसल्याची जाणीव होईल. हरे कृष्णा. हरे कृष्णा. मग आता आपण पाहिलं की ओम म्हणजे भगवान विष्णू किंवा तर विष्णूंना आपण आवाहन करतो आहे. मग ओम हा शब्द जो आहे तो जोड अक्षर आहे किंवा त्याच्यामध्ये 3 अक्षर किंवा व्यंजन आपण म्हणू शकतो. अ उ म म्हणजे 3 उच्चारण आहेत. आपण जो प्राणायाम करतो ओंकार आपण करतो. ओंकार करतो म्हणजे काय करतो आपण श्वास घेऊन मग तो रोखून तो सोडतो. म्हणजे त्या पद्धतीने आपण तो ओंकार जेव्हा करतो की जो शास्त्रशुद्ध पद्धतीने तर त्याच्यामध्ये अ उ म ह्या 3 शब्द आपल्याला वेगवेगळे जाणवतात किंवा आपल्याला ते 3 शब्द मिळून ओंकार तयार झाला आहे हे आपल्याला तेव्हा जाणवतं. तर मग ओंकार जे करतात किंवा जी ओंकार साधना जे करतात तर त्यांना सरते शेवटी किंवा त्यांना हे जाणवतं की ओंकार आणि भगवान विष्णू हे वेगळे नसून हे एकच आहेत. आणि पुढे आपण आता ओंकार मधला प्रत्यक्ष त्या याचा अर्थ काय आहे अक्षराचा आपण बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अकार्यचते कृष्ण सर्व लौकिक नायक, उकार्यचते राधा म करो जीव वाचक. अकार्यचते कृष्ण अकार अक्षर कृष्णाला सूचित करते जो सर्व लौकिक नायक, सर्व जीव आणि ग्रह भौतिक आणि आध्यात्मिक यांचा स्वामी आहे. उकारा हे अक्षर श्रीमती राधाराणी कृष्णाची आनंद शक्ती आणि म माकार सजीवांना जीव सूचित करते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता मग अ म्हणजे जो सर्व लोकैक नायक म्हणजे जो 3 लोकांचा स्वामी आहे, परमपिता परम परमेश्वर जो आहे, परम सत्य जो आहे, तर असे जे आहेत भगवान श्रीकृष्ण यांना ते अक्षर सूचित करतं.
उ म्हणजे उकारच्यते राधा, म्हणजे भगवंताची जी अंतरंग शक्ती आहे, भगवंताची जी एनर्जी आहे, तर ती म्हणजे श्रीमती राधा राणी. आणि म्हणजे ती भगवंताची आनंद म्हणू शकतो, भगवंताची शक्ती म्हणू शकतो. तर ते म्हणजे उ. आणि म म्हणजे आपण सगळे, आपण जे भगवंताचा अविभाज्य भाग आहोत. आपण भगवंत आपल्या आणि भगवंतामध्ये अद्वैत आहे, पण तरी भिन्न आहोत. आपण भगवंताचे अंश आहोत, तरी आपण एक आहोत तरी वेगळे आहोत. असे जे आपण सजीव आहोत, तर हे सर्व सजीव म्हणजे म्हणजे आपण सगळ्यांना मिळून, म्हणजे भगवंताची ही सृष्टी जी आहे ती कशा कशाने सामावलेली आहे, तर स्वतः साक्षात भगवंत त्याच्यानंतर भगवंताची अंतरंग शक्ती म्हणजे उ, आणि भगवंताचाच हा विस्तार, ही संपूर्ण जीवसृष्टी, हे सगळे जीव म्हणजे ओम. म्हणजे ओम जे अक्षर आहे ते भगवान कृष्णांचा जो विस्तार आहे, महाविष्णू, कारण की महाविष्णूंपासून हे सगळं तयार झालेलं आहे. आणि म्हणून ओम जो आहे, ओंकार जे करतात किंवा ओम जे अक्षर आहे ते भगवान विष्णूंना आपण आवाहन करतो. म्हणजे आपण इनडायरेक्टली कोणाला, भगवान श्रीकृष्णांना आपण आवाहन करतो आहे. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण. हे पार्था अर्थात चौथा पुत्र अर्जुना, श्रद्धेशिवाय केलेले हवन, दिलेले दान, केलेले तप आणि जे काही केलेले शुभ कार्य असेल ते सर्व असत म्हटले जाते. त्यामुळे ते ना इही लोकात फलदायी होत ना परलोकात. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग आता आपण आजचा हा जो अध्याय पाहिला किंवा भाग पाहिला, याच्यामध्ये काय की श्रद्धा, विश्वास. तुम्ही जे काही करताय ते विश्वासाने करा. साध्या साध्या गोष्टी सुद्धा आपण म्हणतो की ना, आत्मविश्वासाने करा, कॉन्फिडेंटली करा, मग छान होईल. एक कुठेतरी साधी गोष्ट असते, आपण कुठे आपल्याला शाळेमध्ये मुलांना आपण कॉम्पिटिशन्स असतात आणि मग त्याच्यामध्ये आपण सांगतो छान हा कॉन्फिडेंटली म्हण, किंवा म्हणजे कुठलीही गोष्ट जी आहे जिथे कॉन्फिडन्स म्हणजे काय, विश्वास, जो स्वतःवरचा विश्वास आहे आणि म्हणून आपण ती गोष्ट करू शकतो. तसंच आपण एखादा भगवंतावर विश्वास आहे आणि म्हणून विश्वास आहे, श्रद्धा आहे, म्हणून ती गोष्ट केली किंवा त्या भावनेने केली तर ती तितकीच छान होते. जेव्हा श्रद्धा असते, भाव असतो, तेव्हा वेगवेगळ्या बारकाव्याने, वेगवेगळ्या आपण खूप छान पद्धतीने ती गोष्ट करतो. कारण की आपण म्हणतो की नाही, आवड आहे तिथे सवड आहे. आपण म्हणतो जिथे आड्यात नसेल तर पोहऱ्यात कुठून येईल. म्हणजे जर तुमची म्हणजे काय, तर विश्वास आहे, श्रद्धा आहे, तर सगळं आहे. विश्वास नाही, श्रद्धा नाही, मग इथे भगवंत सांगता आहेत. मग तुम्ही काही करा, तुम्ही कुठलं पारायण करा, नामजप करा, कुठल्या पूजा अर्चा करा, दान करा, हवन करा, काय वाटेल ते करा. मग ते जर तुमचा तिथे विश्वास नाही, जिथे श्रद्धा नाही, तर त्याला असं म्हटलं जातं, त्याचा उपयोग ना इहलोकात ना परलोकात. म्हणजे इथेही तुम्ही विश्वास नाही म्हणून तुम्हाला इथेही त्याचा काही फायदा होत नाही, आणि परत तुमचं सगळं जे काही खर्च आहे तो व्यर्थ खर्च आहे असं धरलं जाईल. आणि परलोकात म्हणजे जेव्हा मृत्यूनंतर जेव्हा आपण परलोकात जातो, तेव्हाही त्याचा कुठेही त्याची नोंद नाही, किंवा काय की बाबा याने काय केलं आयुष्यामध्ये, जी तपासणी असते काय केलं याने, तर त्याच्यात सुद्धा काहीही तुम्हाला अधिक कुठलेही मार्क्स मिळत नाहीत, कुठलाही तुमचा काही फायदा नाही. त्यामुळे श्रद्धेच्या आधी विश्वास, पहिले विश्वास आणि मग श्रद्धा आणि मग प्रेम. तर हे जे टप्पे आहेत आणि हे जेव्हा होतं तेव्हा अनन्य भक्ती काही दूर नाही. आणि मग तेव्हा जेव्हा श्रद्धा आहे, विश्वास आहे, भाव आहे, प्रेम आहे, तेव्हा भगवंताचं हे जे तुमच्या डोळ्यासमोर हे चित्र जे आहे, तर कधी ना कधी क्रमशः आपण ह्या रूपाचं आपल्याला दर्शन होणार किंवा त्या रूपाच्या चरणी आपण पोहोचणार. हे कुठेतरी भगवंत आपल्याला सांगत आहे. आणि मग आपण आता आजच्या अध्यायात काय पाहिलं की अर्जुनाने अनाधिकृत उपासनेची चौकशी, म्हणजे भगवंतांनी सगळंच सांगितलं की कर्म कसे करायचे, त्याच्यानंतर मग कर्म करताना भक्तियुक्त कर्म करायचं. मग भक्तियुक्त कर्म करताना आपल्याला मग भगवंत कोण आहेत, भक्ती काय आहे, हे कुठेतरी आपल्याला भक्ती योगामध्ये सांगितलं. मला ज्ञान योगामध्ये एक एक गोष्ट भगवंत सांगतायत. आधी आपण कोण आहोत,
मग आपण भगवंताचे अंश आहोत हे आपण 15व्या अध्यायात पाहिलं. मग आपल्यामध्ये जे गुण आहेत, म्हणजे शास्त्राला धरून गुण आहेत, जे शास्त्राला सोडून गुण आहेत, मग ते म्हणजे काय ते आपण त्याचं विश्लेषण कालच्या अध्यायात पाहिलं. आज लगेच आपण जे रोजचे कर्म करतो, रोजचे म्हणजे जे रेग्युलर आपले कर्म आहेत, जे शास्त्रामध्ये आहेत, त्या शास्त्राला सोडून नाही आहेत, आपण जी उपासना करणार आहोत, जे नानादी कर्म जे आपल्याला शास्त्रात सांगितलेले आहेत, यज्ञ कर्म सांगितलेलं आहे, मग ते कशात कुठल्या गोष्टीत मोडलं जातं, ते कुठल्या 3 गुणांमध्ये कुठल्या 3 पद्धतींमुळे मोडलं जातं, ते कसं केलं जातं. नैवेद्य आपण करतो, मग नैवेद्य तो कसा असला पाहिजे. प्रत्येकाचे 3 प्रकार आजच्या अध्यायामध्ये भगवंतांनी सांगितले. आणि सगळ्यात शेवटी त्यांनी तेच सांगितलं की हरिओम तत्सत, म्हणजे आपण जे काही कर्म करणार आहोत ते आपल्याला भगवंताला अर्पण करायचे आहे. पुन्हा म्हणजे तेच कर्मकांडाचा आपल्याला कर्मयोग करायचा आहे. हरिओम तत्सत म्हणून आपल्याला ते यथासांग पार पाडायचं आहे. आणि पुढे भगवंत सांगत आहेत की हे सगळं करताना सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमचा श्रद्धा, तुमची विश्वास. तर तेच नसेल, जिथे श्रद्धा नाही, जिथे विश्वास नाही, मग त्याचा काहीच फायदा नाही. मग इहलोकात त्याचा फायदा ना परलोकात त्याचा फायदा. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपतो आहे. श्रद्धात्रय विभाग योग. हरे कृष्णा सगळ्यांना.